ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा यशस्वी शिंदे आणि अक्षता मात्रे यांच्या आरोपींना कठोर शिक्षा करण्यासाठी मनसे नेत्या शर्मिला ठाकरे यांनी पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांची भेट घेतली यशस्वी शिंदे व अक्षता मात्रे यांच्या हत्या प्रकरणातील गुन्हेगारांकडे धर्मनिरपेक्ष बघून दोषींना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे अशी भावना मनसेच्या नेत्या शर्मिला ठाकरे यांनी व्यक्त केली दोन्ही गुन्ह्यांच्या अनुषंगाने त्यांनी पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांची भेट घेतल्यानंतर त्या बोलत होत्या यावेळी महिलांच्या सुरक्षेसाठी केलेल्या निर्भया कायदा कागदावरच असून त्या, कागदा त्या संदर्भातली नाराजी पंतप्रधानांकडे व्यक्त करणार असल्याचेही त्या म्हणाल्या बेलापूर येथील अक्षता मात्रे हत्या प्रकरणानंतर काही दिवसातच उरण येथे यशस्वी शिंदे या विद्यार्थिनीची देखील हत्या करण्यात आली दोन्ही घटनांवरून शहरातले वातावरण तापत असतानाच इतर एका मुलीवर एकतर्फी प्रेमातून जीव घेण्या हल्ल्याची घटना समोर आली आहे सर्व घटनांमधील दोषींना कठोर शिक्षा करण्यावरून शहरात ठिकठिकाणी थीक आंदोलने होत आहेत तर उरणमध्ये कडकडीत बंद करून यशस्वीच्या मारेकरूच्या अटकेची मागणी होत आहे देशभरातील महिलांच्या सुरक्षेसाठी तयार करण्यात आलेला आणि मागील दहा वर्षांपासून शक्ती कायदा धुळखात पडला आहे हा शक्ती कायदा केंद्र सरकारने तात्काळ अंमलबजावणीसाठी अंमलात आणावा अशी मागणी मनसेच्या शर्मिला ठाकरे यांनी केली आहे ठाकरे यांनी उरणच्या प्रकरणाला दिल्या जाणाऱ्या धार्मिक रंगावर संताप व्यक्त करून अक्षतावर पुजाऱ्याने केलेल्या अत्याचाराची घटनाही तितकीच गंभीर असल्याचे मत व्यक्त केले पोलीस आयुक्तांच्या भेटीनंतर शर्मिला ठाकरे यांनी यशस्वी शिंदे अक्षता म्हात्रे यांच्या कुटुंबियांची तसेच एकतर्फी प्रेमातून हल्ला झालेल्या तरुणीची रुग्णालयात भेट घेतली यावेळी मोठ्या संख्येने महिला व पदाधिकारी उपस्थित होते तो मुझे बहुत ही खेद हो रहा है बता, बता समय कि मैं मुंबई से इधर आते समय मुझे दो केसेस पता थी गाड़ी में तीसरी केस हो गई ये बहुत ही शेमफुल है और मैंने अभी मैंने पुलिस के साथ मैंने बहुत स्ट्रांगली मैंने बोला है कि ये आपकी जिम्मेदारी है कि महाराष्ट्र में जो जो डिस्ट्रिक्ट में जो जो कमिश्नर है और उनके नीचे के सब ये पुलिस की जिम्मेदारी है कि उधर की महिला सुरक्षित होनी चाहिए और मुझे ऐसे नहीं लगता कि कोई भी पॉलिटिकल पार्टी ये इन बुरे लोगों के पीछे खड़ी होगी और पुलिस को तो बोलेंगी कि उनको पनिशमेंट मत करो ऐसी दहशत होनी चाहिए पुलिस की कि अगला आदमी सोचने के पहले बोलेगा नहीं बाबा ये पुलिस इधर ऐसी पनिशमेंट देती है हमको ये नहीं करना चाहिए घटना कैसे हुई मुझे नहीं इंटरेस्ट भी नहीं है मुझे सिर्फ पनिशमेंट चाहिए मैंने उनको यही बोला है कि हम बहुत नाराज है ये आपकी जिम्मेदारी है ये ऐसी घटना नहीं होनी चाहिए आज हुई है उसके आगे नहीं होनी चाहिए और जो हुई है जो सबको अरेस्ट किया है उसको पुलिस का खाना पीना भी मिलना चाहिए जैसे मैंने बोला कि सिर्फ लव जिहाद करके फायदा नहीं है दूसरा जो केस है वो मंदिर में हुआ है मंदिर में हमारे हिंदू पुजारी ने किया है तो इसे मैं धर्म मत जो आदमी इतना इतनी कमीनापन पे उतर आता है ना उसको पनिशमेंट मिलनी चाहिए जो कोई भी धर्म का हो कोई भी जात का हो किसी भी होकर क्या करें मुझे ऐसे लगता है मैं अभी आपके सामने पंतप्रधान जी को निवेदन देती हूँ अगर हमको टाइम मिला तो हम उधर जाके भी देंगे शक्ति कायदा जो निर्भया के टाइम लाया गया था उसका अभी इम्प्लीमेंटेशन नहीं हुआ है और ये केस सिर्फ महाराष्ट्र की नहीं है हमको महाराष्ट्र का पता है भारत भर में कितनी लड़कियां लापता हो रही है कितने को मारा जा रहा है कितने के ऊपर बलात्कार हो रहा है किसी का हमारे पास सिर्फ रिकॉर्ड है पुलिस के पास भी सिर्फ रिकॉर्ड है गवर्नमेंट के पास भी सिर्फ रिकॉर्ड उसका क्या करते तो शक्ति कायदा इमीडिएटली इम्प्लीमेंट होना चाहिए क्या आप से मुलाकात करेंगे ताकि जिन चीजों को और भी बूस्ट मिले सेंटर में करने का हम ट्राई करेंगे